कफाचे गुण जर आपण बघितले तर हा गुरु म्हणजे जड असतो, स्निग्ध, थंड, चिकट, गुळगुळीत असतो. जेव्हा या गुणाच्या समान पदार्थ आपल्या खाण्यामध्ये वारंवार येतात तेव्हा शरीरातील कफ वाढतो. म्हणजेच मांसाहारासारखे पचायला जड असणारे पदार्थ अधिक प्रमाणामध्ये खाणं, मासे खाणं, तेलकट तळलेले पदार्थ, गोड, आंबट, खारट चवीचे पदार्थ अधिक खाणं, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स यासारखे थंड पदार्थ खाणं, थंड पाणी पिणं, जास्त पिकलेली थंड स्वभावाची फळं खाणं, त्यातही केळी, पेरू, सीताफळ ही फळं भरपूर कफ वाढवतात. त्यानंतर दूध, त्यातही म्हशीचं दूध भरपूर कफ वाढवतं, तर ते तुमच्या पिण्यामध्ये असणं किंवा दुधापासून बनवलेल्या मिठाया खाणं याने कफ भरपूर वाढतो. जर तुमची आधीच कफ प्रकृती असेल आणि ह्या गुणाचे पदार्थ जर वारंवार तुमच्या खाण्यामध्ये येत असतील तर तुमच्या शरीरातील कफ नक्कीच वाढणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना कफाचा त्रास आहे त्यांनी हे पदार्थ खाणं टाळलं पाहिजे.